नमस्कार. श्रीदेवीच्या स्वयंपाकघरात आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला दाल बाटी हा प्रकार दाखवणार आहे. हा पदार्थ राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र प्रत्येक ठिकाणी बनतो. प्रत्येक ठिकाणी याचे नावं वेगवेगळे आहेत, बनवण्याचे प्रकार पण वेगवेगळे आहेत. मी आज माझ्या पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न करते. चला तर मग श्रीदेवीच्या स्वयंपाकघरात आधी मी डाळ कशी बनवतात ते दाखवते. डाळीचे पण बरेच प्रकार आहेत. कोण फक्त फिकं वरण आणि बाटी बनवतात आणि त्याच्यासोबत भाजी वांग्याची असते किंवा गट्टेकी सब्जी असते. कोणी फोडणीचं वरण बनवतात, आंबट गोड वरण बनवतात. मी आज आपल्याला मिक्स डाळीचं आंबट गोड वरण दाखवणार आहे. लागणारं साहित्य आहे तुरीची डाळ 2 चमचे, मसुरीची डाळ 1 चमचा, मुगाची डाळ 1 चमचा, हरभऱ्याची डाळ 1 चमचा आणि कढीपत्ता टाकून हे धुवून मी आता मिक्स कुकरला लावणार आहे. डाळीच्या फोडणीसाठी तुपाची फोडणी द्यायची आहे आपल्याला. तूप आपल्याला तेजपत्ता, लवंग, मिरी आणि दालचिनी घ्यायचे. त्याच्यानंतर हिंग आणि मोहरी टाकायचे आणि डाळ टाकल्यानंतर त्यात हळद, लाल तिखट, मीठ, गुळ आणि आमसूल टाकायचे आहे. असं हे आंबट गोड वरण तयार होणार आहे. वाटीसाठी लागणारं साहित्य हे गव्हाचं पीठ आहे, रवा आहे, बेकिंग पावडर आहे, तेल थोडंसं, मीठ आणि ओवा, तसेच दूध आणि साय मऊ बनण्यासाठी घालते मी. आधी गव्हाचं पीठ घेते, 2-3 फुलपात्र घेतले आहे मी. रवा अर्धी वाटी घेते. खरं तर हे गहूच दळून आणतात जाडसर, पण नसेल तर हा असं पण करू शकतो. रवा घालून मळायचं. दूध आणि साय याच्यानी वाटी मऊ बनतात. बेकिंग पावडर ओवा मीठ थोडंसं तेल आता हे घट्ट मळून घ्यायचं. आता हे बाटीचं पीठ मळून तयार आहे. तिला 10-15 मिनटं असेच ठेवायचं आणि नंतर ह्याचे गोळे करून ते पाण्यात ठेवायचे आहेत आपल्याला. हे पीठ मळून 15-20 मिनिट भिजवून तयार झालेलं आहे. आता ह्याचे आपण गोळे करायचे आणि छान हलक्या हाताने असं फिरवायचं. मध्ये थोडंसं दाबायचं आहे. थोडं तेल लावून हा सगळा भाग एकत्र करून परत प्रेस करायचा आपल्याला. आता हे पाणी उकळत आहे, त्यात मी हे बाटी टाकणार आहे. कुठं कुठं ह्याला पानगे पण म्हणतात. यातनं काढून कट करून तळतात तेलात किंवा तुपात. काही जण भाजतात. आता मी हे उकडून काढून भाजणार आहे, शेकणार आहे ओव्हनमध्ये. आता हे छान वाफवून
सगळे वर आलेले आहेत बघा। आता हे आपल्याला काढून कपड्यावर टाकायचे। थोडे हे कोरडे झाले की आपल्याला गॅस तंदूरवर भाजून घ्यायचं आहे। हा गॅस तंदूर आहे, गॅसवर आपण हे आता भाजणार आहे। 5 मिनिट हे तापलेलं आहे, आता आपण हे ह्याच्यावर भाजायला ठेवून देऊ। थोड्या वेळाने बघत जायचं, 10-10 मिनिट 5 मिनिटांनी, आणि परत उलटून घ्यायचं। एकीकडून हे भाजून झालेले आहेत, आपण उलटायचं आहे आता। आता हे भाजून एकदम तयार झालेले आहेत, एकदम हलके झालेले आहेत। याला आता आपण असं कपड्यात दाबायचं आहे आणि तुपात टाकायचं आहे। प्रत्येक हे असं दाबायचं आहे आणि तुपात टाकायचं आहे। तुपातून काढून ही बाटी तयार आहे। त्याला फोडणी देत आहे, तूप टाकले, तूप छान तापलेलं आहे। मोहरी, जिरं, हिंग, तेजपत्ता, लवंगा, मनुक, काळे मिरे, आमसूल आणि गूळ टाकले आणि चवीनुसार मीठ। ही बाटी तयार आहे, तुपातनं काढलेली आहे। हे आंबट गोड वरण आहे आणि हे बाटी मिक्सरमधून काढून त्यात पिठी साखर आणि इलायची पावडर टाकलेली आहे, याला चुरमा म्हणतात। ह्याच्याबरोबर हा पदार्थ असतोच। असं हे दाल बाटी आणि चुरमा तयार आहे। खाऊन बघा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका हां।